नमस्कार, मी रोझाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण काटवेलची भाजी कशी बनवायची ते बघूया। ही एक सीजनल भाजी आहे। पावसाळ्यात श्रावण आणि भाद्रपद महिन्यात काटवेल नेहमी बाजारात येतात, त्यामुळे वर्षातून एकदा तरी आपण ही भाजी नक्कीच खायला पाहिजे। या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात। मी 250 ग्रॅम काटवेल घेतले, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। या काटवेलांच्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत। काटवेलला अनेक भागात अनेक नावे आहेत। काही भागात यांना करटुले किंवा कंटोळी या नावाने ओळखले जातं। तुमच्या भागात यांना काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा। पॅन आपला गरम झालेला आहे, यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालूया। तेल छान गरम झालेलं आहे। आता यात काटवेलाच्या फोडी घालूया। हे आपल्याला 5 मिनिटे छान तेलात फ्राय करून घ्यायचं आहे। मध्यम आचेवर आपल्याला हे छान फ्राय करून घ्यायचे आहेत। फ्राय करताना सतत हे हलवत राहायचं आहे। काटवेल आपले छान फ्राय झालेले आहेत, ते आपण एका बाउलमध्ये काढून ठेवूया आणि याच तेलात आपण फोडणी करून घेऊया। त्यासाठी 1 टीस्पून जिरं घालूया। जिरं छान तडतडलेलं आहे। यात एक बारीक चिरलेला कांदा घालूया। कांदा आपल्याला छान मऊ करून घ्यायचा आहे। आता यामध्ये 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट घालूया। आलं लसूण पेस्ट आपल्याला 1 ते 2 मिनिटे छान परतून घ्यायची आहे। यात एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया। टोमॅटो आपल्याला छान मऊ करून घ्यायचा आहे। यात पाव चमचा हळद, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला घालूया। तुमच्या घरात जो गरम मसाला असेल तो तुम्ही यामध्ये घालू शकता। हे छान आपल्याला 1 ते 2 मिनिटे मिक्स करून घ्यायचं आहे। यात चवीनुसार मीठ घालूया। मसाले छान परतून घेतलेले आहेत। यामध्ये फ्राय करून घेतलेल्या काटवेलाच्या फोडी घालूया। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। यात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया। शिजताना कोथिंबीर घातल्यामुळे कोथिंबीरीचा छान फ्लेवर येईल। झाकण ठेवून आपल्याला हे 5 मिनिटे वाफवून घ्यायचं आहे। 5 मिनिटे झालेली आहेत। काटवेल आपण छान वाफवून घेतलेले आहेत। आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालूया। पाणी घालून आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता भाजी आपली छान शिजलेली आहे। दिसायला सुद्धा खूप चमचमीत झालेली आहे। यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि ही भाजी आपण सर्व करून घेऊया। तर आपली चमचमीत आणि खमंग अशी काटवेलची भाजी तयार झालेली आहे। चला तर मग पुन्हा भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा आणि स्वतःची काळजी घेत रहा। थँक यू।